पर्व न्यूज आपल्या सोबतीने आपल्या बरोबर। साई नर्सरी, सर्व प्रकारच्या फळांची आणि फुलांची रोपे मिळण्याचं मोडनिंब परिसरातील एकमेव ठिकाण म्हणजेच साई नर्सरी। आमचा पत्ता साई नर्सरी, हॉटेल ओमकार पॅलेस जवळ, सोलापूर पुणे महामार्गालगत मोडनिंब। प्रोप्रायटर रफिक भाई शेख। मोबाईल नंबर 99 21 34 05 85। दुसरा मोबाईल नंबर 79 72 87 72। वाशिम जिल्ह्यासह शहर आणि ग्रामीण भागामध्ये दिवसेंदिवस कोरोना बाधितांच्या संख्येमध्ये वाढ होत आहे। या पार्श्वभूमीवर प्रशासनाने मोठी कारवाई करण्यासाठी सुरुवात केली। कारंजा शहर पोलीस आणि नगरपरिषद मुख्य अधिकारी यांनी संयुक्त मोहीम राबवण्यास सुरुवात केली। वाशिममधल्या कारंजा शहरामध्ये फळ विक्रेत्यांनी रस्त्यावर फळ विक्री सुरू केल्यानं नागरिकांनी फळ खरेदीसाठी मोठी गर्दी केली होती। ही माहिती समजताच कारंजा शहर पोलीस आणि नगरपरिषद मुख्य अधिकारी यांनी रस्त्यावर फळ विक्री करणाऱ्यांवर कारवाई केली आहे। यावेळी मुख्याधिकारी दादाराव डोलारकर यांच्यासह त्यांचे कर्मचारी उपस्थित होते। कोरोना संदर्भातील सर्व नियम नागरिकांनी तसेच व्यावसायिकांनी पाळावेत असे आवाहन प्रशासनाच्या वतीने करण्यात आले। बोला सर। आपल्या संपूर्ण जिल्ह्यामध्ये म्हणजे राज्यामध्येच कडक लॉकडाऊन चालू झालेलं असल्यामुळे कारंजा शहरामध्ये सुद्धा दिवसेंदिवस कोविडचे पेशंट वाढत आहे। त्यामुळे रस्त्यावर जे भाजीपाला किंवा फळ विक्रेते गर्दी करतात यांना आजपासून रस्त्यावर कुठेही आपला व्यवसाय करता येणार नाही, तर त्यांना आपली हातगाडी घेऊन आपल्या गावामध्ये आपापल्या परिसरामध्ये चालता फिरता व्यवसाय करायचा आहे। त्यामुळे सर्व फळ विक्रेते आणि भाजीपाला विक्रेत्यांना माझी जाहीर आव्हान आहे की त्यांनी कोणीही एका ठिकाणी थांबून आपला व्यवसाय करू नये, आपल्या सर्व शासनास सहकार्य करावं आणि कोविडसारख्या महाभयंकर आजाराला सर्वांनी प्रतिबंध करावा अशी मी सर्वांना विनंती करतो। प्रकाश पर्व न्यूजसाठी नरेंद्र बोरगावकर, कारंजा, जिल्हा प्रतिनिधी, वाशिम। आपल्या भागातील ताज्या आणि महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या प्रकाश पर्व न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा।